श्रीपाद भाऊ इतली वर्षां निवडून येतात, केंद्रीय मंत्री असतात. भाऊ त्यांना विचारले तुम्ही त्याची खबर घेतल्यात का म्हणून. भाऊ सांगले आणि त्यांना आपल्याकडे येऊ नये म्हणून. नारायण साळगावकर आणि सुरेश तळगडकर या दोन कुटुंबाची जी घरामोड आहे मोपा शिमेच्या आडवण तरी त्या जाग्यावर त्यांना तशीच घरा बांधून द्यायची कोळगावच्या गावात. आणि दुसरा ठराव सगळे आत्महत्या अनुमोदन करा. आणि दुसरा ठराव असा की ज्या मोपा पीडित शेतकऱ्यांची जवळजवळ 1 कोटी जमीन गेल्या त्यांना फक्त